यावर्षीचा वैयक्तिक अनुभव सांगते मंडळी, व्हिडिओ हा पूर्ण बघा. बघा, सुरुवातीला जेव्हा सोयाबीनची माती झाली तेव्हा सुद्धा कुठे ना कुठे मनात असा विचार आला की जाऊ दे, सोयाबीन आता झालं तर झालं, तर आता भात लावणी तर थोडी बरी आहे ना, तर तिथे आता आपण काहीतरी काढून घेऊ. तिकडे भात लावणी बघितली, तिथे सुद्धा मग तसंच झालं. मग तेव्हा सुद्धा विचार केला, दुःख तर मनी दडलं होतं, पण तेव्हा सुद्धा विचार केला की जाऊ दे, आता या कपाशीमध्ये बघू, काहीतरी होईन, काहीतरी नाही. पण तेवढंही होऊन या देवाचं मन भरलेलं नाही का हो? या निसर्गाचं मन तेवढंही करून भरलं नसेल का? तेवढं करून सुद्धा आता हे कापसाचे हे हाल केले. कापूस ओला झाला म्हणजे शेतकऱ्याला हे कुठलंच ठेवायचं नाही, असं या निसर्गाने ठरवलं आहे. पण आता सुद्धा हा विचार केला परत की आता कापूस जे होईन ते होईन, ओला होईन तर होईल, आता बघू समोर काय होते तर. कारण जीवन जगणं तर सोडायचं नाही आहे ना, जगायचं तर आहे कसं तरीच.